संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु शरणागत जन कल्पतरु शरणागत जन कल्पतरु व्यास रघुपतिले चरण आराधक दासवरेण्या परम साधक व्यास रघुपतिले चरण आराधक दासवरेण्या परम साधक काशी मठाधिप ज्ञानप्रदायक काशी मठाधिप ज्ञानप्रदायक शीर्ष प्रोक्षण गुरुपादोदक श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु दांत महांत चिंतामणि कृपा करू दांत महांत चिंतामणि कृपा करू शांत सद्गुण क्षमाशील सद्गुरु शांत सद्गुण क्षमाशील सद्गुरु अंतःकरण शुद्ध श्रेष्ठ गुरुले अंतःकरण शुद्ध श्रेष्ठ गुरुले अंतर्यामी श्री हरिकवंदन श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु शरणागत जन कल्पतरु शरणागत जन कल्पतरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर
श्रीरामचन्द्र तेजोमय यति सुन्दर श्री संयमीन्द्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चन्द्र हृदय मन्दिर श्रीरामचन्द्र तेजोमय यति सुन्दर राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगी आमगेले पेंटेचो देव वीर वेंकटेशाक नमस्कार श्रीगणपति नरसिंहाक नमस्कार करो आमगेले परम पूज्य सद्गुरु श्रीमद सुधीर तीर्थ स्वामीले हरिद्वार श्री वृंदावनाक नमस्कार करू हांगा शुभ ऋतुनाम संवत्सराचे चातुर्मास हांगा 4 महिने करून हांगा आचरण केलें दिसलें काशी मठाधीश श्रीमद संयम तीर्थ स्वामीले चरणाक वंदन करून आजी जुलै 9 तारीख पूरा प्रवेश जावन आज नोव्हेंबर 11 तारीख ते चातुर्मास कार्यक्रम आमकां आशीर्वाद केलेले चंदी रितीर जाल्लो आसा प्रत्येक कार्यक्रमांत देवाले स्वामीले अनुग्रह आमकां जावचो म्हणून सगळे आडಳಿತ मंडळीन तशीच चातुर्मास समितीन आनी विशेष जावन समाज बांधवान मस्त अंतू भागवहिसलो आसा आज स्वामी चातुर्मास कार्यक्रम हांगा जावन मुखार कॅम्प चेन्नईक बारसून वता आसाची हांव सगळे आडಳಿತ मंडळी तर्फेन तशीच चातुर्मास समिती तर्फेन आनी सर्व समाज बांधवां तर्फेन म्हणजे चातुर्मास संस्थान समाजातील मंगळूर पेंटेच्यान आम्ही आचरण केलं सर्व समाज बांधवां तर्फेन हांव पूर्ण जनां तर्फेन हांव स्वामीक स्वागत करता हे 4 महिने चातुर्मास कार्यक्रम जाता आसतना खंडित सन्निधानाक संस्थानाक आमगे निमित्त दुसरे चूक जावन खंडित चूक जावन अशें करून म्हणलें देवाल्या स्वामी लागी हांव विनंती करता आमगे चुकी वंदन करून आमगे अपराक्षम करून स्वामीन आमकां परिपूर्ण आशीर्वाद दिवन पेडे चांग करता म्हणून हांव स्वामी लागी विनंती करून पुनरती आमकां आशीर्वाद करता म्हणून स्वामीला विनंती करून म्हगेल्या उतरां तूं कसले चूक आसता ती स्वामी समापन दिवता म्हणून स्वामीला हांव म्हगेलें स्वागत स्वामीला चरणांत समर्पण दक्षिणं वादमनीयस्मिन् राष्ट्रेन्द्रियं दधामि सत्यं वादमनीयस्मिन् राष्ट्रेन्द्रियं वर्धयामि देवाराष्ट्रस्य बुद्ध्याभयस्यावृद्धि आपत्पादावनीन्द्रियर्घटन्तमिग्रहन्तमे चरणं पवित्रं पुराणेन पुस्तस्तरनिष्कृतानि येन पवित्रेण शुद्धेन भूतानि पापान्मरान्तिरेण अत्रैदन्ते दमासनम् अस्तु सुखासनं गन्धर्वाणां सादरणानि चतुष्टाङ्गीश्वरीं सर्वभूतानां तामिहोपदे श्रियं माळकण्डं फला पुष्पायाश्च पुष्पणीः बृहस्पतिप्रसूतास्तां चन्दुंसः अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी भक्तवत्सल गुरु शक्त नारायणाय समर्पित अनेन अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख
सौख्य वितर ओम यति कुलभूषण करुणापूर्ण यति कुलभूषण करुणापूर्ण रत्नाची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर पुराण पारायण नाम श्रवण पुराण पारायण नाम श्रवण असाधारण तप संयम तोषण असाधारण तप संयम तोषण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण अनुक्षण श्री हरि नारायण स्मरण अनुक्षण श्री हरि नारायण स्मरण राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय प्रथम जाम देवालय ऋषी जमगे स्वाम्याने स्मरण करून अंगमेले सर्वांगी प्रीतीने आशीर्वाद करतात. आता 4 महिने झाले कशी 4 महिने गेलेले कळम आमका नाही कोणाकडे किती दिवस बता ती 4 महिने तू विशेष जाम विशेष जाम देवाल मस्त सेवा समाजाच्या विशेष जाम पेटेच्या प्रीतीन केल्या नाना प्रकाराचे सकाळ दुखून रात्रीपर्यंत देवा नड सूचना विशेष देवालय एक घडी जरी देवा मुखार सकाळीच नड कळतची जी यश उरतात एक तर व्यासोपासना मागीर तेच्या नंतर मागीर भजन कोणी बडी म्हळ्यार देवा नड यार विशेष जाम प्रथम वेळा जल्दी नड काढलाय एक 6:30 मिंगलारीची 6:15 मिंगलारीची आणि सुरुवात मध्ये आमचे पाठशाळेतून लोक येतात आणि वेद म्हणचे कशी भजन द्याव्यात स्तोत्र द्याव्यात मस्त सेव केल्या इत्या देवा अनुग्रह आमका देवा अनुग्रह आमच्या मनात दिसता कशी देवान आम्ही मस्त सेवा करतात देवा भोग्य अनुग्रह करतोय बनो हरी कन्नड बरीगे देवा आमच्या मनात दिसता आम्ही मस्त देवाला सेवा केली देवा आमक प्रारब्ध दिसता प्रारब्ध असता कष्ट असता हे कष्ट देव दूर करना सर्वांगले मन आयता आन देवाक प्रदक्षिणेतली कली नाजर देवाले स्तोत्र म्हणले नाल सहस्रनाम म्हणले
नारायण नाले हरी कसन की केले देवा म्हाका कष्ट असमु वचना मु दूर जायना मु होय खंडित होय आमले सेवा केल्या सेवा केलेल्या मार्ग नाव आहे खंडित त्याला प्रारब्ध म्हणून ते प्रारब्ध चुकून ज्या कोणाच्या नाही साध्य जायना पूर्ण करू जात मात्र आम्ही लेखतात म्हणतात ಕರುಣಾಗರೆಂಬುದ ಯಾದಕ್ಕೂ ಭರವಸೆ ಇಲ್ಲ ಎನಗೆ करुणाकर म्हणून नाव असं तेव्हाक ज्याला म्हाका ते नाव विश्वासदार आहे विश्वास नाव ताका पुरंदर दासाक खंडित इत्या ध्रुव 5 वर्षांचेर ब्यो किती सांचल तो ते सांचल्याक देवान तुले परीक्षण करचवे अनुग्रह सुलभ नहीं देव देवाला अनुग्रह मिलाय सुलभ है भक्त प्रहलादो तो वही सांचेरडो त्याच्यात राजेरी कसरे कल्मश असवे खंडित ना जरी देव तर परीक्षण करता देवाक परीक्षण करचना तक यो तो मन गुजेना तागेल कशी अनुग्रह केल्यार शाश्वत अनुग्रह आता महादेव अनुग्रह करता नाव चतुर्मुख ब्रह्म अनुग्रह करता काम इथे करे नाही अनुग्रह करचे बापा असते काढचे विष्णू देवाने एक अनुग्रह केलो कसं विष्णू वापास काढलो म्हणूनच काय ना खंडित काढला तो त्या अनुग्रह करशुन शाश्वत तशी देवान मस्त सेवा केली आहे ते अनुग्रह प्राप्ती आमका मस्त सेवा केल्या रीतीन केल्या जनपदांनी गामतुल्यान मात्र काय नाही पर गामतुल्यान गेले एक मना बरा आता सर या वेळेस तुम्ही गेल्या अंग देवस्थान स्वाम्याला चातुर्मास नाव स्वाम्यान क्याम केतनास तेवढे तुम्ही नित्य देवाले वेदव्यास आले सेवा केल्या अंगाय करता ती गरल गावा म्हण की नाही करता नामून नाही आणि काही मस्त करू आता व्यासोपासना आमका दिसना अंग स्वाम्याने वेळ वेळे मात्र दिसता वरवेळ वेळे नाम दिसता असं की ना की चढता होत ना असं केल्या नित्य तंतुई विशेष करच्या सांगता ती चट्टू असं ते कितले आता तुम्ही चातुर्मासा वेळेस पळेल नसच्या मंगळवारांत सांगून त्यांनी शूर केले प्रत्येक गावात कोणी सांगसन चट्टू आणि भजन केल्या मस्त केल्या मंगळूर मात्र मागचे आता वेळ सांगितल्यानंतर अंग मंडळीने की मुखार शुनो करतच भजन भजन मात्र नाही और स्वाम्यान गोड प्रीतीन दिले त्या व्यासोपासना आदित्य मन्नान पुराचरण व्यासोपासना बैल मनशांक अंग समाजात एक यस केलं गावांत बॉम्बे गेला व्यासोपासना मेला चेडू अंक अंगेला दी त्या बैल मनशांक बँड्रो अंगला बैल मनशांक उपासना निरोध देवाला ठीक आहे देवा नाम संकीर्तन करचे देवान स्मरण करचे तातूंत कितून सुलभ आसा तातूंत हांगा वर स्वाम्यानी प्रत्येक गांवांत आमकां व्यासध्वजू म्हूण दिलो आनी ती सांगितलें ना प्रत्येक स्वाम्याक मनांत रोजपुरा कडेन आसा आनी हाज्या फुडें एक मठ अंत सांगेल रांजान ते आंब्यांक कुडा अंत तुझ्या अंगवाला कित्या तुमतून गेल गावांक केल्या नंतर हाचे मंगळ द्वारा वचून गोरका तो देव ते आता वेंकटरमण आसा कल्याणात वेदव्यास ते हेद्वारा प्रतिष्ठा केलं उपासना ब्रह्म उपासन करचे खातीर केलो ब्रह्म तो ते खातीर मात्र आज ते मागशी वत आसा हांगाय बायल मनीस मात्र चेडू हानाक इत्या करना ती
ही चातुर्मास की कोण छोटीशी ती स्वाम्यात त्या ठिकाणी का तुमका धर्म सांगते आणि समाजात कसं बदलावं असं ते संकाळन कर्तव्य क्या कहते सूचे स्वाम्याला निमित्त तुमको कळा और स्वाम्याने मद्रासा आम्ही वच्चे असं तस शुरुवे स्वाम्यानी मद्रासा वच्चे काही ते चमकल बच्चा आणि का स्वामी बच्चे पुढे त्यांनी निंगित होते स्वामी तन मुद्राधर दिन का म्हणून होत ना स्वामी स्वाम्यान तापो ने पोटा दोर जास्त आहे ते काम का दिन का स्वामी मला रे स्वाम्यान किती बदलावून कोण काल्या ते काय काय सांगचे आज पेपर आला तुका गव्हर्नमेंट आणि किती प्लॅन केले आणि मुद्राधर दिन ना अजस्मो पुढेवाणी रस्मो एक नाही त्या दोन जिल्ह्यांनी असं आम्ही त्या विषयांची चुनकले नाही इथं बदलावन कशीची उपासने निमित्त जलरे आमच्या समाजाव बदलावन जाम काम देवाल दय जाम काम म्हणून स्वाम्यांची इथं कष्ट तंतु ये स्वाम्यांना सहस्रनाम केलं नसत ऐकिला राष्ट्रीय येतं ना तुमका सर्वांनी केदान केलं मिळाली स्वामी ऑपरेशन जाऊन 3 महिने रष्ट वाळकेश्वरात आम्ही शिवेशची मॅन देवळे स्वाम्याने त्या सहस्रनाम वेदव्यास सहस्रनाम म्हणून केलं ना ज्याला प्रश्न रहीने समाजाच्या देवाचे चुकल्यांची संस्थानाचे त्यावेळे क्षमापण कोरकाम प्रश्न त्यावेळे हंगारकट रवींद्र आनंद स्वाम्याला निमगी ना स्वामी एक स्तोत्र कोर आता म्हणचिव नाही आणि म्हणतात त्यावेळे स्वाम्याने स्वामी मोदी आता काय करणार आहे त्या काय ना कदा स्वाम्यांचे मागिरी तक्काच ताण्यात सांगितलं दैल्या अंगा स्वामी आणि काही प्रश्न जगत म्हणजे वाक्येश्वर आचरण केलेलं आहे दुर्वे कोण स्वाम्यान स्तोत्र कोण दिली त्यावेळे ज्याला मस्त एक दिवस याद स्वाम्याने 400 वर्षां पुण्य दिली आम्ही शाश्वत आणि ते स्वाम्याला स्तोत्र म्हणून दिसत्याम का नव्हे आम्ही असते कुणात असते बँगलोरात स्वाम्याने 400 वर्षा कार्यक्रम आमच्या काही बडकळात त्यावेळे स्वाम्याने निमेशी त्याला मी महत्व सांगतोस तुमका किती प्रीतीन दिल्या त्यावेळे आम्ही शाश्वत जामतीन का नव्हे ते निमिषात बँगलोर अभ्यासून प्रसाद आसती ते प्रसादने दिते राहिले नाही का ते स्तोत्र त्या दिन स्वाम्याने ज्याला अंगा माधवन स्वाम्याला एकूण गृह सगुरपुरान तू आदल्या प्रसंगी चढू नये तर प्रश्न एक अंगासाठी अंगात हेरद्वारा 2002 फेब्रुवारी रियल प्रभू स्वाम्याकडे त्यांना वळास मिळाले स्वाम्यान प्रीतीन प्रार्थना करून दवरलेली स्वाम्यान देवलेली देवलेली समाजाचे प्रीती दवरल्या स्वाम्यानी माधव स्वाम्यानी त्यावेळे प्रश्न निजल्लो माधव स्वाम्यान स्तोत्र केलं तर वयमेव प्रमाणम म्हणून आमच्या शास्त्रांत आता प्रमाण कसं नाही आम्ही प्रमाण आमच्या प्रमाण पण आमच्या अनुभव पुरा अनुभव ये नाही रे त्यात अनुभव असता मुखाला अनुभव असता सांगितलं मी आता कळलो मारता अनुभव मिळाला ओळखू हा मारला पळेल्या ताण ती गुल्लेल्या ताण मारला पळेली अनुभव सत्य बाई सत्य तत्व इतिहास स्वाम्यानी प्रीतीन करून दिले उपासन सगळं आज गुण जातस मनावर अंगा भजन आता चातुर्मास आवडे तुम्ही मस्त केले ते शाश्वत ज्या देवा मुखाय वरती जाम त्यावेळी मात्र देवाला कृपेचे मिळचे आता व्हॉलंटियर असं त्यांना आम्ही नोट केले नाही कितून जर केस होती प्रदोल्स आवडत कितून जर केस होती तोटी 21 असतात जर केस आम्ही हे सांगल्यारी स्वामी आमक बेजार सांगता ती बेजार सांगते नाही सत्य बदलावन जाम काम मग रीती असूचे मी म्हणजे कोण सांगते रे
असं ते किती जर का पेन कार्तिक पुन्हा मला होड विषय आम्ही पडेला विषय सांगता ते दोन लग मम्मा आणि वेंकट म्हणून जन पद्धती असे चार केला की दोरुक ओटू 15 जान होय ना यशवी जाम का इथले वरपेंड येतो तेव्हा सेवा तुम्ही दोन्ही देऊ किती असं ते तर आम्ही तर तुझं आमचे मना वचन आहे आमचे मुखारी असते त्याला मागे मागे कशी असतं नाही तू बोलते मना बरा देवा पालखी करचे भाग्य ओढ सेवा आम्ही लग्नात देवा नमका सगळे विश्वास देवा प्रपंचात तसे असेल देव वेंकटरमण आम्ही गेलो मूर्ती सगळ्याकडे पुराकडे असतो आमची मूर्ती रूपार आणि आराधन करूच नका एक माध्यम द्या आमका विग्रह देव नाही नज प्रतीक आहे नज सहा तसे असेल देव तो तर देवाकडे आम्ही खान मार्च मिळलं आम्ही भाग्य धक्क धरचे तशी आमचं भाग्य मिळलं कृष्ण आम्ही असू का सगळ्या सेवा करचे तशी असू का आम्ही करतात आता राजा पुढे सांगा आम्ही अंदाज कधी 13 आजे दिवस तुमची वसंत अरे तुम पूरा पाल्या की कडचे ना आज वाटचे ना सम्राट नाही कर कास काढ मारतात आजे वेळेनी जेव्हा खान मारचना जेव्हा सम्राटन की होडी तेव्हा खान मारचने होडा होडी सेव नहीं है आम्ही तू कोण एक ड्रेस कोड आम्ही देवस्थान येतात पाय मोडू येतात मस्त देवस्थानात बोल गेलं नाही इथे ड्रेस कोड जाने का कोची नागायचं ना पद्धत करता येणार की आमचं आम्ही देवस्थान आमचे ना रीती रिवाज ना काय आमका स्कूल आवतात एक युनिफॉर्म असला युनिफॉर्म आम्ही एक हे स्कूलाच होऊन दाखवून का गौरव शामिक देवस्थान आवचन एक मना मुर्का जलेनस सीएम का जलेनस इंजाम का ये चातुर्मासा निमित्त मी मनावर काम केले ना चढतावत मोठ नेसून येतात इति दुखून येतात आम्ही मी पक्की नदी निघाली हा ना गरज आहे आम्ही ब्राह्मण यांनी नाकदम कोळे नाका मना गेलं हे सांगितलं इतिहास हे स्थान संख्या असेल कृषी शास्त्र म्हणल्यारी सांगतं काही महाभारतास रामायणास काव्यांतस हित संचो उल्लोंचो वक्तव दुर्लभ संस्कार झाले नस हेच करते असं आमगेल्यांच्या ना देवस्थानांच्या ना नेमच्या ना एक रूप आहे आम्ही या सांगतात आता चातुर्मास्यानं मी होतात मागे तुम गेले कवचे आमगेल मुखात त्या और सामान्य एक संख्या आहे ना माझ्या पुढे सांगितलं तिरुमुंबिल मॅडम आता तिरुमुंबिल मेळा आता ते शिवेल्य लेंगा शिवेल्य जर मेळ म्हणतात चेन्नई त्या ती देवस्थानी आणि त्याची आलो देव ना तर त्याच्या देव उभं त्याचे मात्र ते उत्सव आवडल्यावर मात्र जे ना मागे कोण येणार आणि तेच नाही जाम आता मी मनावर का देव शाश्वत देवा आणि आम्ही शनिवारा मात्र देवस्थान आहे का येतात इंगळकडे भेट इथे आपण काय करतो आणि पाय पुढे पुरा देवा मुखाराम देवा पाय पुढे जाम मागे सांगेन काम आवाज पुरा इथे नोट केले काय करतो ना ते असं आणि गेलेलं शनिवारा मात्र नाही देवाले सेवा करते तशी म्हणजे देवा किती असत उत्सवा वगैरे केलेली विशेष ज्ञान भाग त्यांचे आणि आता उत्सवाचे वेळ आणि सब मेन उत्सवच पैशाक वर्गात नाही जाम का मी देवा आणि एक पण आम्ही वर काढतो बोलतो आणि आकाश हा ला कोणकी एक लेला एला जले हात मारू आम्ही एक वर्ष दुसऱ्या आणि तीन नाम तशी नाही आम्ही केशवर का एक लेले जले त्याला गीतान त्याला प्रोत्साहन दिन त्याला आणि ताणे बापा सेमचे तशी जाम का नाही आम्ही आमका आज मार विचार आणि तीनचे तशी जाम का त्याला मात्र छान त्याला हे कोर का झाले नस
आताच आम्ही पळयले आता पुढे आम्ही सांगा देव आमच्या घरात एक दोन जड तुळशी जड की ते वैया फ्लॅट असं त्याला सोडा ते झाड आणि ते जेव्हा आणली या कितले दिलेली लोकांक सांगता ती तुझ्या घरामा डेलेने थोडस नवे नाल्या रूक असं तो विष जलेरी तू कट्ट करू वचना आपल्यात मोग असता काय दिलेलं जीव अस आमच्या शास्त्र सांगता आणि मात्र नाही आमच्या शास्त्रात गदामी सांगा वृक्ष आयुर्वेद झाड त्याचे फळ मिळाली कसं सांगता मिळाली त्याचे संतान घेऊन वृक्षा संतान घेऊन फळ असं देशाने सांगितलं गोरतू आमच्या घरी जाता तुझ्या गावाच्या आम्ही मना सांगितलं रीत्या मना काय नित्य तुम्ही घरावर या आणि अंडी या देवा किती आमच्या मालगड असले देवस्थान आवश्य ना नाले आम्ही घरावरचे ना नित्य हातान वचुना तिथे पण घेऊन वतरी अचर दोस्त ना त्याच्यावर दैत्यास या करो हेच गती न नाचिकेताक गेलेल घरान तो ताकी ती झाले कहाणी ती त्याचा आदित्य देव भव म्हणजे एल तातांगच्या नाम तेवढे ती करता तो गेलो उपवास रबिल म्हणजे तो वर दिन बाजलो शीच इतकी त्याच्या वर तू पण येईल ही वक्त जले आणि वक्त जले ही उचुता तू इथे वाक स्वामी आणि मेल मिळचना मृत तातांगच्या नाम मार्गड सांगताले काय ना जले इथे मग चार्यानो मला आता जडू आणि 92 चार्यानो 98 वर्ष आता जडू आपल्याला इतना 25 पैसे पण मालगाडी ती करता रे दिता रे देवा डबे गालकारे काणिक इथे हरिता तामचाना नाजरे कूळ पडी बंदितरी अंगास मस्त जाणारी ती कोचे यात्रा अंगडी अस मी पडे न्या कळो तुका घेताय कारवाचना पळेतात मग तुळशी माळ तुला अंगडी अस तुळशीची पुरा घेतात आणतात तशी नाही अंगे घरात इतिया आपडे पण असता का मागे तू दिलेल विचार असता मन नदीत असता समय असता देवा त्यांचं जाम का प्रीत तेच तुम्ही ओन ते देवा आणले आणखी चांग आता की तुम्ही घरात तुळसी ना जाग ना फ्लॅट मंगळूर आणि फ्लॅट असू एक तुळस गवरा घरात तुळस त्यांचे वृंदावने मंदिरवाಗಿದೆ इथून पद म्हणतात त्या मी पूर्वंत होत ना ना मरा देवरा ते इथे घरात त्यांचे कसं नाही कष्ट असलेलं कष्ट असलेलं दूर जाता देवा नाना प्रकाराची सेवा तुम्ही मठ आचरणी पुरा केल्या ही तुमच्या देवळा अंजली वरचे तशी करा प्रीतीन करा देवता ज्ञान बरे करता एवढे देवाली जास्त नशिमाली प्रीतीन श्रद्धेन अशी लक्ष्मी वेंकटेश अंजली प्रीतीन श्रद्धेन नाना प्रकाराची सेवा केल्या देवांचं प्रत्येक स्वीकार करून देवा अनुग्रह प्राप्ती जाम का आम्ही जाओ आमगे मागड जाओ जे रूपारी चढवून जरा नसलेलं देवान क्षमापण करू का आमकानी घरात सुख समाधान सर्वविध ऐश्वर्य देव धर्मान प्रीतोन चोलचे ते शांगर चटू बाळा दिले कोणते ते जाम काम मी सेवा केलेलं आहे देवान स्वीकार करून सर्व विषयात तुम्ही भरेपण करून अनुग्रह करून तुमच्या प्रार्थना देवा देवरल्या की छान प्रार्थना देवरल्या की देवान स्वीकार करून अनुग्रह करून त्याला काम देवान प्रार्थना कोण रबे नमो नमो भगवताय रिलीज कोर करणार जवाबदार तुमका जनपद तुमका नाही विनंती वर्ष नाही तानी केला रे आम्ही तुमका दिमते 10 मिनिट राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर
शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण सौख्य वितरण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण यतिकुल भूषण करुणा पूर्ण यतिकुल भूषण करुणा पूर्ण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर पुराण पारायण नाम श्रवण पुराण पारायण नाम श्रवण असाधारण तप संयम तोषण असाधारण तप संयम तोषण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुलय चरण धरा चरण धरा
ಕೈಲಾಸ ಬಾದರಾಯಣ ಗೋವಿಂದ. संयमींद्र गुरुले चरण धरा, संयमींद्र गुरुले चरण धरा, जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा. संयमींद्र गुरुले, संयमींद्र गुरुले चरण धरा, जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा. गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य, गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य, परमहंस है परमाचार्य, परमहंस है परमाचार्य. गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य, गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य, परमहंस है परमाचार्य, परमहंस है परमाचार्य. गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य, ज्ञान सूर्य, गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य, गुरुकृपेन जय सकल कार्य, गुरुकृपेन जय सकल कार्य, सकल कार्य जय सकल कार्य, जय सकल कार्य, जय सकल कार्य. संयमींद्र गुरुले चरण धरा, संयमींद्र गुरुले चरण धरा, जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा. दश इंद्रियांक वशांतु घेऊनु, दश इंद्रियांक वशांतु घेऊनु, विषय वासना नाश कोर्नु, विषय वासना नाश कोर्नु. दश इंद्रियांक वशांतु घेऊनु, दश इंद्रियांक वशांतु घेऊनु, विषय वासना नाश कोर्नु, विषय वासना नाश कोर्नु. व्यासाले एकही ध्यासुदवर्नु, व्यासाले एकही ध्यासुदवर्नु, दोषरहित श्रीहरी
श्रीहरि दास जाऊनु दोषरहित श्रीहरि दास जाऊनु हरिदास जाऊनु हरिदास जाऊनु संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले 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 संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर करा श्रीसंयमीन्द्रगुरुं स्मरामि श्रीसंयमीन्द्रगुरुं नमामि श्रीसंयमीन्द्रगुरुं भजामि संयमीन्द्रगुरुं संसौमि श्रीसंयमीन्द्रगुरुं स्मरामि श्रीसंयमीन्द्रगुरुं नमामि श्रीसंयमीन्द्रगुरुं भजामि संयमीन्द्रगुरुं संसौमि पाहि परिपाहि मां गुरुराया पाहि परिपाहि मां गुरुराया पाहि परिपाहि मां दोषविवर्जित व्यासचरणातु दोषविवर्जित व्यासचरणातु ध्यासुदेवनु सदा राकयति राया ध्यासुदेवनु सदा राकयति राया पाहि परिपाहि मां गुरुराया पाहि परिपाहि मां पारु हे भवसागर करता कोण पारु हे भवसागर गुरु तो दारु करुणा सागर गुरु तो दारु करुणा सागर गुरु तो दारु करुणा सागर गुरु तो दारु करुणा सागरु पाहि परिपाहि मां गुरुराया पाहि परिपाहि मां तन मन धन गुरु चरण अर्पण तन मन धन गुरु चरण अर्पण जन्म जन्माचे संचित पाप हरण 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 पाहि परिपाहि मां गुरुराया पाहि परिपाहि मां
भकुत जन पोष शरण जन नाश भकुत जन पोष वरशेष गिरिवास श्री हरिले दास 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 पाहि परि पाहि मां गुरुराया पाहि परि पाहि मां गुरुराया पाहि परि पाहि मां दोष विवर्जित व्यास चरणा तू दोष विवर्जित व्यास चरणा तू ध्यासुदेवनो सदा राखयति राया ध्यासु